नमस्कार, मी सुचिता आईची शाळा या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते। मंडळी, सध्या आपण कोरोना नावाच्या महामारीचा सामना करत आहोत आणि या महामारीचा सामना करण्यासाठी आपली प्रतिकारशक्ती उत्तम असणं गरजेचं असतंच, पण त्याबरोबर ज्याच्यावर ही महामारी आघात करते अशा आपल्या श्वसन यंत्रणा आणि त्यातले जे भाग आहेत म्हणजे श्वासनलिका, घसा, फुफ्फुस ही मजबूत असणं गरजेचं असतं। त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी आपण उपाय करणं गरजेचं आहे आणि त्यातला एक उपाय म्हणजे आज आपण एक मुद्रा शिकणार आहोत। त्या मुद्रेचं नाव आहे सिंह मुद्रा। सिंहाप्रमाणे बैठक करून तसं गर्जना करण्याची ही मुद्रा आहे। आपण बघूया प्रात्यक्षिक त्या मुद्रेचं। प्रथम वज्रासनात बसायचं आहे। वज्रासनात बसताना आपण टाचेवर बसायचं आणि आपले अंगठे जोडलेले असणार या पद्धतीने तुम्ही पाहू शकता। परंतु जर कोणाला शक्यच नसेल अगदी तर तुम्ही सुखासनात बसूनही करू शकता, परंतु वज्रासनात बसल्यामुळे या मुद्रेसाठी जास्त सपोर्ट मिळतो, फायदेशीर ठरतं। तर आपण वज्रासनात बसायचं। मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवते। प्रथम आपल्या दोन्ही पायामध्ये साधारणपणे 1 फुटाचं अंतर घ्यायचं या पद्धतीने आणि आपले जे हात आहेत ना ते असे ठेवायचे म्हणजे बोट आपल्या शरीराच्या दिशेने येतील या पद्धतीने असं ठेवायचे। बघा, ही बोट मागच्या दिशेला होती अशी हात ताठ ठेवायचे। आपणही या पद्धतीने बसायचंय। थोडीशी मान वर उचलायची, डोळे पण वरच्या दिशेला ठेवायचे आणि दीर्घ श्वसन करायचं म्हणजे श्वास आत घ्यायचा आहे आणि किंचित रोखून धरायचा आणि लगेच आपली जीभ बाहेर करून जसा सिंह गर्जना करतो त्याप्रमाणे थोडासा घशातून आवाज काढायचा आहे। मी प्रात्यक्षिक दाखवते तुम्हाला। या पद्धतीने जीभ बाहेर आल्यानंतर काही काळ रोखून धरायचंय, त्याच अवस्थेत स्थिर राहायचंय आणि पुन्हा तशीच कृती करायची। काही वेळा जेव्हा घशातून आवाज येतो तेव्हा थोडा आणखी आवाज वाढला तरीही चालतो। बघा, मी पुन्हा दाखवते वेगळ्या पद्धतीचा आवाज। दीर्घ श्वसन, या पद्धतीने पण आवाज करू शकता। पुन्हा एकदा दाखवते मी। प्रथम दीर्घ श्वसन, नजर वर, मान वरच्या दिशेला, या पद्धतीने हळूवारपणे हात पुढे घ्यायचे, पाय जवळ घ्यायचे आणि ताठ बसायचं। अशा प्रकारे ही मुद्रा तुम्ही करू शकता। कमीत कमी 10 वेळा ही मुद्रा तुम्ही करायची आहे। जास्तीत जास्त तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने करू शकता। आता या मुद्रेचे फायदे इतके विस्मयकारी आहेत की घशाचे सगळे आजार दूर होतात, त्याशिवाय टॉन्सिल्स आणि थायरॉइड साठी ही मुद्रा अतिशय उत्तम आहे। आपला आवाज सुरेल होतो आणि ज्यांना नियमित घसा बसण्याची सवय असते त्यांच्यासाठी ही मुद्रा फायदेशीर ठरते। आणखी एक विशेष म्हणजे कुमार वयामध्ये, टीनएज मध्ये जेव्हा कंठ फुटतो म्हणतात आणि घसा घोगरा होतो त्यावेळेला जर ही मुद्रा केली तर आपला घसा चांगला राहण्यासाठी म्हणजे आवाज सुधारण्यासाठी त्याचा उपयोग होतो। त्यामुळे साहजिकच या मुद्रेने आवाज सुरेल झाल्यामुळे गायक गायिका, वृत्तनिवेदक किंवा सूत्रसंचालकांसाठी ही मुद्रा वरदान ठरते। आणखी एक याचं वैशिष्ट्य असं आहे की जी मुलं तोत्र बोलतात तर हा तोत्रेपणा सुधारण्यासाठी या मुद्रेचा
खूप फायदा होतो. अशी ही अतिशय विस्मयकारी अशी मुद्रा आहे. दिसली साधी सोपी तरी हिचे फायदे जास्त आहेत आणि आजच्या काळात तर ती अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही ही मुद्रा नियमित करा. आणि त्याच्याबरोबर एक कृती करायची आहे की आपला जो हा अंगठा आहे ना, मी तुम्हाला म्हणाले की ही मुद्रा आपल्या थायरॉइडसाठी उपयुक्त, तर त्याच्या जोडीला असं आपण हाताचा अंगठा, डाव्या हाताचा अंगठा असेल किंवा उजव्या हाताचा, दोन्ही हाताने करायचं आहे. लक्षात घ्या, प्रथम डाव्या हाताने दाखवते. अंगठा पकडायचा आणि या पद्धतीने असं घर्षण करायचं आहे. मी डाव्या हाताचं घर्षण दाखवते आणि याच अंगठ्याच्या शेवटचा हा जो बिंदू आहे ना, हा थायरॉइडचा बिंदू आहे. हा प्रेस करायचा कमीत कमी 2 मिनिटं, जास्त वेळ पण करू शकता. आणि ही कृती 10 वेळा एका वेळेला करताना, म्हणजे ज्यावेळी तुम्ही करायला सुरुवात करा कमीत कमी 10 वेळेला. तसंच दुसऱ्या हाताने, हे बघा, या पद्धतीने 4 बोटं जोडलेली, अंगठा असा आणि विरुद्ध हाताने घर्षण करायचंय आणि हा बिंदू प्रेस करायचा आहे. अशा पद्धतीने त्याला सपोर्ट म्हणून या मुद्रेला ही कृती करायची आहे. तुम्ही नियमित कृती करा आणि त्याचे फायदे अनुभवा. धन्यवाद.